हाय फ्रेंड्स, नमस्कार. वेलकम टू द फ्युजन कट्टा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, प्रत्येक एपिसोड बघून झाल्यावरती तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंट नक्की करून कळवा आम्हाला. सो आज मी तुमच्यासमोर माझे जे 5 फेवरेट बुक्स आहेत जे मी वाचते whenever I feel low or whenever I feel little negative about things going around me. कारण आता सध्या लॉकडाऊन सुरू आहे तर थोडंसं नेगेटिव्हिटी प्रत्येक जणच अनुभवतोय. प्रत्येक जणच बिझी असं नाहीये, तर प्रत्येक जण छान वेळ प्लॅन करत आहे. कोणी वर्क फ्रॉम होम आहे, कोणी घरात रेसिपीज करतंय, कोणी DIY करतंय. सो मला रीडिंग करायला खूप आवडतं अँड आय थॉट की आय विल शेअर माय फेवरेट बुक्स विथ यू ऑल. म्हणजे शेअरिंग इज केअरिंग हे नेहमीच मी म्हणत असते. सो माझी जी फेवरेट पुस्तकं आहेत ती मी तुमच्याबरोबर आता शेअर करते आणि तुम्ही ती किंडलवर डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही लॉकडाऊन झाल्यानंतर विकतही घेऊ शकता. या पुस्तकांची खासियत अशी आहे की ही पुस्तकं माझ्या आयुष्यात तेव्हा आली जेव्हा आय वॉज गोइंग थ्रू व्हेरी बॅड फेज इन माय हेल्थ एरिया. आणि मला छान गुरु त्या काळादरम्यान भेटले आणि त्यांनी मला ही काही पुस्तकं दिली, गाईड केलं आणि त्याच्यामुळे आज मी तुमच्या सगळ्यांसमोर छान पॉझिटिव्हली बोलू शकते. माझं सगळ्यात फेवरेट पुस्तक जे आहे दॅट इज द लॉज ऑफ स्पिरिट. हे पुस्तक जे आहे हे खुर्शीद भावनगरीने लिहिलेलं आहे. ही रिअल स्टोरी आहे मुंबईमध्ये साधारण 1950च्या दरम्यान घडलेली, की या फॅमिलीचे दोन्ही मुलं एकाच वेळेला कार ऍक्सिडेंट मध्ये त्यांची डेथ होते आणि मग कसं एका हिलरच्या थ्रू एका ज्या ऑटो रायटिंग करतात त्यांच्या थ्रू यांच्याशी त्यांची मुलं कॉन्टॅक्ट करतात आणि मग बिस्पी आणि लत्तू यांच्या मुलांची नावं आहेत ते कसे खुर्शीद भावनगरीनं ऑटोमॅटिक रायटिंग थ्रू स्पिरिट वर्ल्ड मध्ये काय काय होतं हे आपल्याला इथे बसून त्यांना त्या बसायच्या मेडिटेशन करून आणि ते कम्युनिकेशन करायचं आणि त्या लिहित जायच्या. तर त्यातले काही नमुने आय विल जस्ट शो यू सम एक्झाम्पल ऑफ ऑटो रायटिंग, कसं त्यांनी ऑटो रायटिंग केलं. सो दीज आर द डिफरंट स्टेजेस ऑफ ऑटो रायटिंग, हाऊ शी स्टार्टेड. आणि त्यांचा कम्युनिकेट करायचा आणि त्याच्या थ्रू हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांच्या ऑटो रायटिंग मधनं आलेलं पुस्तक आहे. सो हे मस्ट हॅव आहे कारण ह्याच्यामध्ये स्पिरिट वर्ल्ड मध्ये काय होतं, अर्थ मध्ये काय होतं, मग आपल्याला इथे आलेले अनुभव कसे आपल्या आपण जे म्हणतो 7 जन्म आपल्याला घ्यावे लागतात किंवा अॅनिमल लाईफ असतो, प्लांट लाईफ, मिनरल लाईफ, किंवा कसे आपण ह्युमन मध्ये येतो. मग ह्युमन मध्ये आल्यावर कर्मा क्लिअर करण्यासाठी आपणच कसे स्वतः सगळं चूज करतो, रिलेशन्स चूज करतो किंवा आजार पण चूज करतो. या सगळ्यांची माहिती या पुस्तकात आणि हे ऍब्सोल्युटली आय call this book as a Bible of spirituality. तर हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या, The Laws of Spirit World by खुर्शीद भावनगर. Now the second book is लिव्हिंग इन द लाईट बाय शक्ती ग्वेन. हे पुस्तक पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या ऍस्पेक्ट्सवर जी रायटर आहे शक्ती ग्वेन त्यांनी सांगितलेलं आहे की रिलेशनशिप आहे, मनी आहे, हेल्थ आहे, मुलांशी कसं वागायचं, असे खूप छान छान टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. आणि यू कॅन सी हर. सो ह्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने मेडिटेशन्स पण दिलेले आहेत छोटे छोटे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि ह्याच्याने तुमच्या ओव्हरऑल लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन डेफिनेटली चेंज होईल. देन माय फेवरेट ऑथर इज माय फेवरेट रायटर, माय फेवरेट गुरु आय कॅन से इज लुईझी हे. त्यांचं अजून एक पुस्तक आहे यू कॅन हील युअर लाईफ. ते आता माझ्याकडे नाही, मी एका माझ्या क्लायंटला दिलेलं आहे. पण आय हॅव दिस बुक कॉल्ड मिरर वर्क. ह्याच्यामध्ये 21 दिवसांच्या 21 एक्सरसाइज दिलेल्या आहेत. असं म्हणतात की कुठलीही सवय तुम्हाला जर तोडायची असेल किंवा कुठलीही सवय तुम्हाला नवीन इनकल्केट करायची असेल, आणायची असेल आयुष्यात, तर 21 दिवसांचा कालावधी, 21 दिवस जर तुम्ही सतत ती गोष्ट केली तर तुम्हाला त्याची सवय होऊन जाते आणि 90 दिवस तुम्ही जर केली तर ती तुमची लाईफस्टाईल बनून जाते. ह्याच्यामध्ये 21 दिवसांच्या 21 एक्सरसाइजेस आहेत. खूप सुंदर पुस्तक आहे, किंडलवर अवेलेबल आहे. आणि जर किंडलवर तुमच्याकडे किंडल नसेल तर जेव्हा लॉकडाऊन ओपन होईल तेव्हा 21 दिवस हे 21 एक्सरसाइज छोट्या छोट्या आहेत त्या नक्की करा. कम्प्लिटली ट्रान्सफॉर्मेशन मिळतं. ट्रस्ट मी, इट इज अ ब्युटिफुल बुक. देन अगेन लुईझी हेचं मेडिटेशन्स टू हील युअर लाईफ हे पुस्तक पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट 100 ते 125 टॉपिक्स घेतलेले, जसं हेल्थ आहे, इलनेस आहे, मनी आहे, रिलेशनशिप्स आहेत, फॉरगिव्हनेस आहे, जेलसी, बऱ्याचशा आपले जे काही इमोशन्स आहेत त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. ते कसे हील करायचे, कसे अफर्मेशन्स करून ते घालवायचे, ओव्हरकम कसं करायचं त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. जसं दाखवते पेशन्स. सो इथे पेशन्स बरोबर पेशंट बद्दल लिहिलेलं आहे, ऑल इज वेल, आय हॅव एव्हरीथिंग आय नीड नाव. आणि मग त्याचं ओपन करण्यासाठी कसं अफर्मेशन वापर करायचा या पुस्तकात दिलेलं आहे. इट्स अ वंडरफुल बुक. तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जेव्हा इम्प्लिमेंट करायला लागाल तेव्हा ह्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. अँड वन ऑफ माय
फेवरेट अगेन, म्हणजे तुम्ही म्हणत असाल वन ऑफ माय फेवरेट, पण 5 पुस्तकांबद्दल सांगितलं म्हणजे अतिशय लाडकं पुस्तक आहे अनिता मोजानी. बिकॉज माझा एक असा काळ होता जिथे हेल्थला घेऊन खूप आय वॉज गोइंग थ्रू अ लॉट, आणि त्या काळामध्ये हे पुस्तक मला माझ्या हाती आला. आय डोंट नो, मला कोणीतरी दिलं होतं आय गेस, अनिता मोजानी, आणि हिला नियर डेथ एक्सपिरियन्स आला होता, आणि त्याच्यानंतर ती कशी देवाला भेटली, आणि तिथून मग देवानी आणि सांगितलं सुप्रीम पॉवर, देव जो जसं मानतो तसं, की तू तुझं कार्य अजून पृथ्वीवरचं संपलेलं नाहीये, तर तू पृथ्वीवर जा आणि लोकांना स्पिरिच्युअलिटी स्प्रेड कर, लोकांना जास्तीत जास्त अध्यात्माचं नॉलेज दे, कसं असतं स्पिरिट वर्ल्ड. आणि तिला कॅन्सर होता. she came back in her body after declaring her in coma and death, and she came back in her body again, आणि विदिन अ वीक ऑर सो तिचे ट्युमर्स जे होते ते सगळे मेल्ट झाले, आणि विदिन अ वीक ती डिस्चार्ज होऊन घरी आली, and the cancer was gone, and the miracle happened when she started spreading spirituality. So अनिता मोजानी पुस्तक सगळ्या लँग्वेज मध्ये अवेलेबल आहे, हिंदी, मराठी, इंग्लिश, गुजराती सगळ्यामध्ये आहे. तर तुम्ही प्लीज हे पुस्तक घ्या आणि वाचा. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप चेंज होईल. इव्हन हे आता पॅन्डेमिक जे सुरू आहे ते का आहे, किंवा द लॉज ऑफ स्प्लिट वर्ल्ड मध्ये दिलेलं की का असा एक पॅन्डेमिक दर 100 वर्षांनी येतो, आणि कसं काय त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर होत असतो. तर या लॉकडाऊन मध्ये आय थिंक आपण सगळ्यांनी 1 तास तरी, किमान अर्धा पाऊण तास तरी, 1 तास तरी वाचनाला द्यायला हवा. कारण जे म्हणतात ना, वाचाल तर वाचाल, ते खरंच आहे. तुम्ही जितकं वाचता तेवढं समृद्ध होत जाता, तेवढं श्रीमंत होत जाता. त्यामुळे ही माझी 5 फेवरेट पुस्तकं आहेत जी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहेत. तुम्ही नक्की ती किंडलवरती डाउनलोड करा, आणि आय होप तुम्हाला ही पुस्तकं वाचल्यावरती नक्कीच आवडतील. मला नक्की कळवा. ओके, आता तुम्ही माझी 5 फेवरेट पुस्तकं पाहिली. मी हिलर आहे, ऍक्टिंग करते, आणि त्याशिवाय माझा स्वतःचा ब्रँड आहे नयापन क्रिएशन्स. त्यामुळे मला बरेचदा सतत मेकअप मध्ये राहावं लागतं, बिकॉज आय ऑल्सो लाईक टू पुट मेकअप. खूप जास्त नाही, पण नॅचरल मेकअप, कारण मला स्वतःला खूप छान वाटतं, आणि ज्या कोणाला मी भेटते त्यांना बघून सुद्धा आनंद होतो. कारण आपल्याला बघितलं प्रसन्न वाटलं पाहिजे समोरच्याला सुद्धा, आणि आपल्याला सुद्धा ते प्रसन्न वाटणं आणि छान दिसणं, ही जी फिलिंग आहे हे वाटणं खूप महत्वाचं असतं. सो आय पुट लिटल मेकअप, नॉट मच, पण माझे जे फेवरेट प्रोडक्ट्स आहेत मेकअपचे ते मी आज तुमच्यावर शेअर करणार. ते सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे रोजला मी स्टुडिओ फिक्स वापरते मॅकचा. इव्हन कलर बारचे काही प्रोडक्ट्स आता सध्या खूप फेवरेट आहेत माझे, पण मॅक ह्याच्याशिवाय मी अजिबात जाऊ शकत नाही बाहेर. जेव्हा शूटिंग करतो किंवा फेसबुक लाईव्ह येते, किंवा मी आता तुमच्याशी जे युट्यूबचं आमचं शूट असतं तेव्हा मी लिक्विड फाउंडेशन पण वापरते मॅकचं, पण नॉट नेसेसरी एव्हरी टाइम आय यूज इट. पण हे स्वतःच इतकं मॅजिकल आहे की आता ऑलमोस्ट मी 7 वर्ष हेच वापरते. सो मॅक माझा NC42 शेड आहे. तो मॅकचं दिस इज अ व्हेरी गुड इन्व्हेस्टमेंट. 3 महिने पुरतो हा स्टुडिओ फिक्स, आणि आता सध्या संपलेला आहे हा. तो अशा पद्धतीने येतो, आणि एक पफ आणि स्पॉन्ज सुद्धा येतो. सो मस्ट हॅव मध्ये मॅक स्टुडिओ फिक्स इज मस्ट. तुम्हाला मेकअपची बाकी काहीच गरज नाही लागत नाही. तुम्ही फक्त एकदा लावलात स्टुडिओ फिक्स की यू आर डन. शूट असेल, हेवी असेल, लग्न असेल, काही असेल तर मग लिक्विड फाउंडेशन मॅकचंच असतं ते मी वापरते. देन माझा दुसरा फेवरेट इज माय काजल. माझ्या काजल शिवाय मी ऍब्सोल्युटली, मला भयंकर आवडतं काजल, आणि वेगवेगळ्या कलर्सची काजल ट्राय करायला आवडतात. हे शुगरचं जेल काजल आहे, आय काजल. हे खूप सुंदर आहे. ह्याला असं ब्रश आहे, आणि हे असं ओपन होतं. ऍज यू सी हे वापरलेलं आहे, त्यामुळे संपर्क आलेला आहे. तर नवीन घ्यायचं, आय डोंट नो कधी ओपन होतील दुकानं. पण येस, शुगरचं हे काजल जेट ब्लॅक आहे. खूप सुंदर अप्लाय केलं जातं, आणि खूप मला स्मोकी आईज, डार्क आईज खूप आवडतात. तो आय यूज दिस शुगर का जेल काजल. त्याच्यानंतर या मस्कारा. ऍज अ टोल्ड यू की कलर बार सध्या खूप छान चेंज घेऊन आलेला आहे. हा मस्कारा खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये लिहिलेलं 30 days ग्रोथ बूस्टर पण, आणि लॅशेस खूप छान दिसतात त्यांनी. तर सध्या मी कलर बारचा वापरतो डेली यूज जेव्हा किंवा माझं शूट असतं. अदरवाईज माझे सिरियलचं शूट असतं की वेब सिरीज असतं तेव्हा मी मॅकचंच वापरते. माझं शूटिंग जेव्हा करते तेव्हा माझी मॅकची व्हॅनिटी जी आहे ती वेगळी आहे. ते मी रोज जे मला तुमच्याशी बोलायला मी येते फेसबुक लाईव्हवर किंवा युट्यूबचं शूटिंग असतं तेव्हा मी हे मेकअपचं सामान यूज करते. अगेन मॅकचं ब्लश ऑन मी हे वापरते. हा ह्याची शेड इज नंबर आय डोंट नो, बट नाव आहे ब्रेझी शिमर ब्लश. तर हे पण खूप नॅचरल टोन. आता मी इथे लावलंय, तुम्हाला दिसेल कळत न कळत.
तर हे पण खूप छान आहे. आणि येस, हायलायटर, दिस इज माय फेवरेट, म्हणजे स्पेशली द नोज एरिया अँड यु नो गालावरती जी शाईन दिसते आपल्याला, तर हे हायलायटर आहे. हे कलर पर्लचं हायलायटर आहे, गोल्डन ड्रामा 002, आणि दिस इज परफेक्ट सेल्फी हायलायटर. तर तुम्ही नक्की घ्या. तुम्हाला जर कुठे सिम्पल पार्टीला जायचं असेल तर पटकन येऊन नाकावरनं आणि चीक बोन्स वरती लावा आणि ते स्मर्ज करा. अप्रतिम, खूप छान गोळी येते, मस्त दिसतं. त्याच्यानंतर येस, दिस इज माय ग्रीन पेन्सिल, काजल पेन्सिल. ही खूप कलर बार मध्ये ब्लू पेन्सिल पण आहे, रेड आहे, ग्रीन आहे, अप्रतिम दिसतात. मी सांगते, आता मी लावलेली आहे ही पेन्सिल. तर शार्पनर येतं, ह्याच्याबरोबर शार्पनर तुम्ही अप्लाय करू शकता. थोडं ड्रामॅटिक लुक हवा असेल तर सुंदर दिसतं. इनिसफ्री माझा अजून एक फेवरेट ब्रँड आहे, ज्याचे मॉइश्चर आणि नाईट क्रीम्स मी कोरियाला गेले होते तेव्हा मला माझ्या मैत्रिणीने इंट्रोड्यूस केलं. माझे शीट्स आहेत, फेस मास्कचे शीट्स आहेत, ते सुद्धा मी तुमच्यावर शेअर करेनच. सो माझं हे इनिसफ्रीचं आयब्रो पेन्सिल जी आहे, तर ही पेन्सिल आहे आणि इथून तुम्ही छान तो ब्रशने त्याला शेप देऊ शकता. तो इनिसफ्रीची ही पेन्सिल खूप सुंदर आहे. आणि बॉडी शॉपचं हे जो हा ग्लॉस आहे, मॅट लिप लिक्विड, ओके, त्याचा नंबर मला दिसत नाही, गेलेला आहे बहुतेक, बट दिस इज न्यूड शेड, जी मी आज लावलेली आहे. अप्रतिम रिझल्ट आहे. लावल्यावरती वेल्वेटी इफेक्ट येतो, सुंदर वाटतो लावल्यावरती. आणि ह्याचा रिझल्ट फोटोज मध्ये, इव्हन जेव्हा आता मी तुमच्याशी लाईव्ह करते तेव्हा पण खूप छान येतो. तर हे माझे फेवरेट कॉस्मेटिक्स आहेत. मी जे माझे मास्क शीट्स आहेत ते काही मी शेअर करेन. माझं जे फेवरेट आहे शिया बटरचं इनिसफ्रीचं आहे. 100 रुपयाला एक शीट येतो, म्हणजे पार्लरमध्ये जाऊन 2-3 हजार रुपयाचा फेशियल करण्यापेक्षा, म्हणजे आता 40 दिवस आपल्याला लॉकडाऊनमुळे जाता आलेलं नाही. आम्ही हाही एपिसोड केलेला स्पा ॲट होम, त्याच्यावर घरगुती उपाय मी दिलेले, पण घरगुती उपाय दिलेले आहेत कारण ते घरामध्ये अवेलेबल असतात. तर हे आपल्याला मागवावं लागतं. आणि आता सध्या सगळंच बंद असल्यामुळे आपण कुठे ऑर्डर करू शकत नाही. नायकावरती मी मागवते सगळे शीट्स. सो हे शिया बटरचं आहे, हे क्युकुंबरचं आहे, माझं फेवरेट शीट आहे. दिस इज नॉट क्युकुंबर, दिस इज ग्रीन टी, दिस इज क्युकुंबर. आणि हे जस्ट चिन्हाला लावायचं, रात्री झोपताना 10 मिनिटं ठेवायचं. त्याच्यामध्ये जे लिक्विड असतं ते तुमच्या स्किनच्या पोर्स मध्ये ऍब्झॉर्ब होतं. मग तो शीट काढून यू कॅन जस्ट थ्रो इट आणि मग हलक्या हाताने मसाज करून घ्यायचं. जे काही त्याच्यावरती आलेलं असतं लोशन ते छान हलक्या हाताने मसाज करून झोपून जा. सकाळी उठल्यावरती अक्षरशः मलाईसारखी स्मूथ स्किन होते, खूप छान ग्लो येतो आणि खूप शाईन होते तुमची स्किन. आणि दिस इज ॲलोवेरा. सो हे माझे शीट्स आहेत. हे मी महिन्यातनं 10 तरी बायकामधनं मागवते आणि ट्वाइस इन अ वीक मी लावते. मी स्क्रब्स तसे घरच्या घरी तयार करते आणि वापरते. ते सगळे आम्ही नेक्स्ट एपिसोड मध्ये शेअर करणारच आहोत. तर हे शीट्स हँडी पडतात कुठे फंक्शन पार्टी असेल किंवा काही नाही, अगदी घरातल्या घरात किंवा पार्लरमध्ये जायचं कंटाळा असेल आणि त्या लॉकडाऊनमध्ये हे शीट्स खूप उपयोगी पडतात. तर डेफिनेटली तुम्ही हे प्रोडक्ट यूज करून बघा. आणि तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आणि आमचा हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना सांगा लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला सांगा. आणि फ्युजन कट्टाद्वारे आम्ही असे वेगवेगळे विषय, खूप छान छान रेसिपीज, जसं आज मी फेवरेट्स केलेलं आहे आणि असे बरेच वेगवेगळे विषय जे आपण नॉर्मल डे टू डे लाईफ मध्ये अनुभवत असतो, पण कधी कधी ती बघायला सुद्धा मजा येते. तर अशा पद्धतीने छान वेगळ्या पद्धतीने मी आणि चैत्राली तुमच्या समोर नेहमीच घेऊन येत राहू. सो तोपर्यंत बघत राहा फ्युजन कट्टा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अँड बाय अँड टेक केअर.